कार्तिकी यात्रा आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज 726वा संजीवन समाधी सोहळा या उत्सवादरम्यान आळंदी आणि इतर परिसरात सध्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. राज्यभरातून हजारोंच्या संख्येने वारकऱ्यांचं अलंकापुरीत आगमन झालंय. जय जय राम कृष्ण हरी आणि माऊलींच्या नामाच्या जयघोषाने इंद्रायणीचा काठ दुमदुमलाय. कोरोना नंतर पहिल्यांदाच ही कार्तिकी एकादशी पार पडणार असल्यामुळे लाखो वारकरी आळंदीत दाखल झालेत. अलंकापुरीत सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. इंद्रायणी नदी घाट दुतर्फा पूर्णपणे भाविक वारकऱ्यांनी भरून गेलाय. पवित्र इंद्रायणी नदीमध्ये स्नान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आहे. पालिका प्रशासनातर्फे इंद्रायणी घाटावर महिलांसाठी चेंजिंग रूम व्यवस्था करण्यात आली आहे. नदीपात्रात दुर्घटना घडू नये याकरिता आपत्ती व्यवस्थापन आणि NDRF टीम इंद्रायणी नदीपात्रात बोटीसह सज्ज आहे. इंद्रायणीच्या घाटावरती टाळ मृदुंगांच्या गजरात ज्ञानोबा माऊलींच्या नामघोषात भाविक वारकरी येत आहेत. डोक्यावर श्री विठ्ठल मूर्ती, संत ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती, श्री ज्ञानेश्वरी, तुळशी वृंदावन, खांद्यावर पताका असं दृश्य ठिकठिकाणी पाहायला मिळतं.